मशाल न्यूज नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रेक्षक हो, पूर्ण महाराष्ट्र आरक्षणाने ढवळून निघालाय. आरक्षणाचं वादळ सर्वत्र घोंगावत आहे. प्रत्येक समाज हा आरक्षण मागतो आहे. आणि ज्या पद्धतीने आधीच्या सरकारने आश्वासनं दिली होती ती आश्वासनं पूर्ण करता करता सरकारच्या नाकी नऊ आलेले आहेत. आणि त्यामुळं प्रत्येकाला आरक्षण जाहीर केलं जात आहे. नुकताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाला दिलेले आरक्षण वादाच्या भोवऱ्यात सापडले. म्हणजे धनगर समाजाला आदिवासींच्या सवलती देण्याचा किंवा आदिवासी बांधवांच्या ज्या योजना आहेत त्याचा लाभ देण्याचा निर्णय हा मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला आणि आदिवासी समाज खवळून उठला. खरं त्याची पहिली ठिणगी जी पडली ती पडली नंदुरबारमध्ये. नंदुरबारमध्ये ज्या आदिवासी समाजाच्या सगळ्या संघटना आहेत त्या एकत्र झाल्या आणि त्यांनी आदिवासी आरक्षण बचाव आंदोलन अशा संघटनेची स्थापना केली. आणि त्या संघटनेचे अध्यक्ष जे आहेत, जे माजी मंत्री पद्माकर वळवी ते त्या संघटनेचे अध्यक्ष आहेत. आणि पहिला आवाज, पहिली बोंब जी ठोकली या आरक्षणाच्या विरुद्ध, जो एल्गार केला तो या पद्माकर वळवी आणि त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून. या धनगर समाजाला ज्या सवलती देण्याचं ठरलं आहे, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर धनगर समाज या महाराष्ट्रामध्ये आहे आणि गेली अनेक वर्ष हा समाज आंदोलनं करतो आहे. म्हणजे फडणवीस सरकार सत्तेवर येण्याच्या आधी प्रचाराच्या भाषणांमध्ये या सरकारच्या नेत्यांनी सगळ्यांनीच, अगदी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही ज्या दिवशी सरकारमध्ये बसू, सत्ता हातात घेऊ, त्या दिवशी धनगर समाजाला आरक्षण दिलं जाईल. मात्र सरकारचा कालावधी हा संपत आला तरीही आरक्षण दिलं गेलं नाही आणि म्हणून हा समाज प्रचंड संतप्त झाला. त्यांनी मोठ्या प्रमाणावर आंदोलनं केली. आता ह्या आंदोलनांचा उद्रेक लक्षात घेऊन मुख्यमंत्र्यांनी त्यांना खुश करण्यासाठी आदिवासी बांधवांच्या सवलती देण्याचं जाहीर केलं आणि ते ठिणगी पडली. आधीच आदिवासी बांधव त्यांचा विकास झालेला नाही म्हणून संतापला आहे. आदिवासी बांधवांचा निधी दुसऱ्या योजनांसाठी वापरला जातो आहे यासाठी ते चिंतेत आहेत. त्यासाठी ते आंदोलनं करत आहेत, विरोध करत आहेत, सरकारवर टीका करत आहेत. त्यातच ज्यावेळेस हा निर्णय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला त्यावेळेस संतापाची लाट उसळली. आणि धनगर समाजाचं म्हणणं आहे की आम्ही आदिवासी आहोत, आम्हाला आदिवासींमध्ये समाविष्ट करा, आदिवासींच्या सवलती द्या. त्यावेळेस आदिवासी समाज हा सांगतो की धनगर हे आदिवासी नाही आहेत, त्यांना ह्या सवलती देऊ नयेत. हा संघर्ष गेली बरीच वर्ष हा सुरू आहे आणि त्याचा जो उद्रेक होता, त्याचं शेवटचं टोक होतं ते मुख्यमंत्र्यांच्या घोषणेने गाठलं गेलं आणि उद्रेक मोठ्या प्रमाणावर झाला. पूर्ण महाराष्ट्रामधून आदिवासी बांधवांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. आदिवासी विकास खात्याचे जे मंत्री आहेत विष्णू सवरात, त्यांच्या विरोधात कॉमेंट्स यायला सुरुवात झाली, संताप व्यक्त केला गेला आणि अत्यंत खालच्या पातळीवर टीका व्हायला सुरुवात झाली. त्यावेळेस स्वतः विष्णू सवरात यांना या बातमीचा खुलासा करावा लागला आणि त्यांना त्यांचं म्हणणं मांडावं लागलं. त्यांचं म्हणणं आपणही ऐकूया. धनगर समाजाच्या समस्या आणि आलेली त्यांच्याकडनं निवेदनं या संदर्भामध्ये अभ्यास करण्यासाठी मंत्रिमंडळाने उपसमितीची स्थापना केलेली आहे. या उपसमितीचे अध्यक्ष माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे आहेत, त्याच्याबरोबर आणखी 9 कॅबिनेट मंत्री या समितीमध्ये आहेत. या समितीची पहिली बैठक 2 मार्च 2019 रोजी झाली. या बैठकीमध्ये 30 म्हणजे टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेस या संस्थेला जो अभ्यास करण्यासाठी दिलेला होता त्याचा अहवाल हा महाअभिव्यक्ताकडे सुपूर्त करावा आणि त्यांच्या शिफारशी आणि त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं अशा प्रकारचा निर्णय झाला. या अहवालाबाबत धनगर व धानगड यासंबंधी शासनाकडून कोणतंही शपथपत्र दाखल केलं गेलेलं नाही. धनगर समाजास आदिवासी आरक्षणाला धक्का न लावता आदिवासी विकास विभागामध्ये ज्या योजना
समाजाकरता राबवल्या जातात, विकासाच्या योजना राबवल्या जातात, अशाच प्रकारच्या योजनांचा लाभ धनगर समाजातील अशा प्रकारे परिस्थितीने बिकट असलेल्या सर्व समाजाला मिळाव्या अशा प्रकारचा त्याच्यामध्ये निर्णय झाला. त्यामध्ये विशेषतः आश्रमशाळा, वसतिगृह किंवा घरकुल योजना अशा सर्व प्रकारच्या योजनांचा लाभ हा त्या समाजालाही मिळावा अशा प्रकारचा निर्णय झाला. या योजनांसाठीचा जो निधी लागणार आहे याच्याकरता स्वतंत्र तरतूद केली जाईल अशा प्रकारचाही निर्णय झालेला आहे. एखाद्या समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याचं आहे किंवा कसे याबाबतची कार्यपद्धती अत्यंत क्लिष्ट आहे, ती सरळ सोपी नाही आहे. असं असताना विरोधक या अशा प्रकारचं एक राजकीय अशा प्रकारचं भांडवल करून आणि अपप्रचार करत आहेत असं माझं याच्यामध्ये मत आहे. धनगर समाजाच्या उत्कर्षासाठी शासनाने घोषित केलेल्या ह्या योजना आदिवासी समाजाच्या 7% आरक्षणाला कुठलाही धक्का लावत नाही. त्याचप्रमाणे आदिवासी समाजाकरता जो निधी आहे 9.40 या निधीलाही कुठल्या प्रकारचा धक्का लावत नाही. असे असताना विविध माध्यमातून विरोधक जे अपप्रचार करत आहेत या अपप्रचाराला आदिवासी समाजाने बळी पडू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. धनगर समाजाच्या ज्या समस्या आहेत, ज्या त्यांची निवेदनं आलेली आहेत, ज्या पद्धतीने मोर्चा काढत आहेत, त्यांच्या ज्या मागण्या आहेत, या सगळ्याचा अभ्यास करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची एक उपसभापती नेमण्यात आली होती. त्याच्यामध्ये 9 मंत्री हे सहभागी होते आणि 1 मार्च 2019 त्याची स्थापना केली होती. या उपसमितीची बैठक जी झाली ती 2 मार्च 2019 झाली आणि या बैठकीमध्ये टीसचा अहवाल जो आला आहे, म्हणजे टीसचा अर्थ टाटा सामाजिक विज्ञान संस्था, त्यांनी जो अहवाल दिला आहे त्या अहवालावर चर्चा केली गेली आणि हा अहवाल जो आहे तो महाअभिधिवक्ता यांच्याकडे कायदेशीर कारवाईसाठी आणि अभिप्रायासाठी तो पाठवण्यात आलेला आहे. तो त्यांच्याकडे पाठवल्यानंतर कुठलाही प्रकारचं न्यायालयात हे धनगर किंवा धांगड याच्या संदर्भातलं शपथपत्र हे दाखल केले गेलं नाही असं म्हणणं विष्णू सवरांचं आहे. आणि त्याचं दुःख म्हणणं आहे की धनगर समाजात जे आता अस्तित्वातील आदिवासी आरक्षण आहे त्याला कुठल्याही प्रकारचा धक्का लावला जाणार नाही आणि तो धक्का न लावता आदिवासींच्याच योजनांप्रमाणे त्यांना लाभ देण्याचा प्रयत्न हे सरकार करणार आहे आणि त्याच्यासाठी स्वतंत्र आर्थिक तरतूद केली जाणार आहे असं विष्णू सवरा म्हणत आहेत. आणि टीसच्या अहवालामध्ये ज्या पद्धतीने नमूद केलं गेलं आहे की धनगर समाजातील काही बिकट समूहातील जे फटके समूह आहेत त्यांची हालाकीची परिस्थिती ही अत्यंत नाजूक आहे. शासनाच्या विविध सोयी सवलतींपासून ते वंचित आहेत. त्यात प्रामुख्याने ढेलारी, गवली धनगर आदी बांधवांसाठी शैक्षणिक गरजा त्यांच्या भागात राबवण्याचे ठरवायला हवे असं त्यांची मागणी होती, त्यांचं म्हणणं होतं. आणि त्याप्रमाणे आश्रमशाळा उभारणे, प्रत्येक विभागामध्ये विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुरू करणे, नामांकित शाळेत त्यांच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे, मॅट्रिकपूर्व मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती त्यांना उपलब्ध करून देणे, त्यांच्यासाठी 10,000 घरकुलं बांधून देणे, चरईकुरण जमिनी जिल्ह्याअंतर्गत त्यांना उपलब्ध करून देणे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर उद्योजकता व कौशल्य विकास शेळी मेंढी महापालन जे महामंडळ आहे त्याचा विकास करणे किंवा त्याला चालना देणे आणि बिनव्याजी कर्जाशी संबंधी काही योजना असतील तर त्याचा आढावा घेणे अशा विविध प्रकारच्या सूचना ह्या केल्या गेल्या आणि त्याच मुख्यमंत्र्यांनी त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न केला. आता त्याचा उद्देश जो होता तो उद्देश सफल होताना काही दिसला नाही आणि त्याचं एक वेगळं वातावरण महाराष्ट्रभर पसरलं की नेमकं तुम्ही काय करणार आहात. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आदिवासींच्या सवलती ह्या धनगर समाजास मिळतील की त्याप्रमाणे त्यांचा विकास केला जाईल. त्याचा अर्थ वेगळा घेतला गेला की अर्थ तोच आहे हे माहीत नाही. मात्र विष्णू सवरा यांनी जो खुलासा केलेला आहे
त्या खुलाशामध्ये ते स्पष्ट म्हणतायत की आदिवासींच्या आरक्षणाला धक्का लावला जाणार नाही. धनगर समाजातील काही उपेक्षित घटकांच्या उत्कर्षासाठी शासनाने आदिवासी आरक्षणाला धक्का न लावता स्वतंत्रपणे योजनांची काही घोषणा केली आहे असं विष्णू सवरांचं म्हणणं आहे. परंतु विरोधक शासनाची सदरची कृती ही आदिवासी समाजावर अन्यायकारक असल्याचे राजकारण करून अप्रचार करते असंही ते म्हणत आहेत. आणि त्याचबरोबर अनुसूचित जमातीमध्ये एखाद्या समाजाचा जो समावेश करण्याची कार्यपद्धती आहे ती अत्यंत क्लिष्ट असताना विरोधक हे विनाकारण त्याचं राजकारण करत आहेत, त्याचं भांडवल करत आहेत असंही सवरांचं म्हणणं आहे. खरं तर ही सगळी वस्तुस्थिती जर लक्षात घेतली तर धनगर समाजाच्या उत्कर्षासाठी शासनाने घोषित केलेल्या योजनांचा आदिवासी समाजाच्या 7% आरक्षणाला व एकूण अनुसूचित जमाती लोकसंख्येच्या 9.40% निधीवर कुठलाही परिणाम होणार नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं फेसबुकवर असेल, ट्विटरवर असेल, व्हॉट्सअपवर असेल जे संदेश आता पसरत आहेत की जी टीका होते त्याच्यावर विश्वास ठेवू नका असंही आव्हान विष्णू सवरा यांनी केलेलं आहे. मात्र जे आदिवासी नेते आहेत किंवा आदिवासी समाजातील कार्यकर्ते आहेत हे सगळं मान्य करायला तयार नाहीत. त्यांचं म्हणणं ही पळवाट आहे. अगदीच शासनाने आदिवासींचाच निधी म्हणजे आत्तापर्यंत आदिवासींचा निधी विविध कारणांसाठी वापरला गेला आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी कट ऑफ करून किंवा त्याच्यामधलाच काही निधी देऊन ह्या योजना राबवल्या जातील किंवा आदिवासी बांधवांना ज्या सवलती मिळतात त्या सवलती जर धनगर समाजाला दिल्या गेल्या तर तेही आदिवासी आहेत असं मानलं जाईल. म्हणजे आधीच बोगस आदिवासी नावाचा जो प्रकार आहे तो महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणजे आदिवासींमध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस आदिवासी आहेत आणि ह्या बोगस आदिवासींचा जो प्रश्न आहे तो सुटायला कुठेही चान्स नाही आहे, म्हणजे तो सुटतच नाही आहे. त्याच्याबद्दलची दखल ही शासन घ्यायला तयार नाही. ती बोंब असताना पुन्हा एकदा धनगर समाज आपल्या समाजामध्ये समाविष्ट होतो का काय अशी ही भीती या आदिवासी नेत्यांना आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणावर रान उठवलं. म्हणजे खरं तर भाजपामधीलच काही आदिवासी नेते हेही विष्णू सवरांच्या विरोधात गेलेत, हेही शासनाच्या विरोधात गेलेत आणि त्यामुळे त्यांना खुलासा करणं भाग पडलं. विष्णू सवरा यांनी जो खुलासा केला तो जसाच्या तसा तुमच्यासमोर ठेवला आहे. यानंतर तरी आदिवासी आरक्षणास धक्का लागणार नाही की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आदिवासींवर अन्याय होणार नाही असं आपण समजूया, त्यांच्यावर विश्वास ठेवूया. प्रेक्षक हो, आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा यांनी केलेला खुलासा आम्ही तुमच्यासमोर जसाच्या तसा ठेवलेला आहे. आपल्याला जर हा खुलासा पटला असेल तरी आणि जर हा खुलासा पटला नसेल तरी या व्हिडिओच्या खाली आपण कॉमेंट्स करून आपण व्यक्त होऊ शकता. फक्त कुठलीही कॉमेंट्स करताना ती अश्लील नसावी, ती वाईट पद्धतीने टाकली जाणारी नसावी. खरं तर तुम्हाला तुमची बाजू मांडण्याचा नक्की अधिकार आहे. कारण आम्ही बघितलंय की विष्णू सवरा यांच्या बाबतीमध्ये कुठलीही पोस्ट टाकली गेली की त्याच्यावर अत्यंत घाणेरड्या पद्धतीने अगदी शिवीगाळ करून अगदी अश्लील पद्धतीने लिहिलं जातं. आमच्या चॅनलवर मात्र तशा प्रकारच्या कुठल्याही भावनांना आम्ही वाव देणार नाही. ती जी कॉमेंट्स असेल ती तात्काळ डिलीट केली जाईल. जमलंच तर फालतू कॉमेंट्स करणाऱ्यांवर कारवाई ही केली जाईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. आजच्या या भागामध्ये मी येथेच थांबतो आहे आणि तुम्हाला सर्वांना विनंती करतो आहे, आपल्याला हे जर चॅनल आवडत असेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये सबस्क्राईब नावाचं आयकॉन येतं, ते जर तुम्ही क्लिक केलं तर आमचे नवनवीन व्हिडिओ हे तुम्हाला नियमितपणे पाहायला मिळतील. आणि या व्हिडिओचे नोटिफिकेशन जे आहेत ते तात्काळ जर तुम्हाला मिळवायचे असतील तर तिथे घंटीचंही आयकॉन येईल, ते घंटीचं आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.